राऊत साहेब, दसरा मेळावा हा शिवाजी पार्कवर शिवसेनेचाच होणार आहे, न्यायालयाने परवानगी दिलेली आहे, पहिली न्यायालयीन लढाई तुम्ही जिंकलेला आहात, काय सांगा? न्यायदेवतेचे आम्ही मनापासून आभारी आहोतच, सत्याचा विजय न्यायालयाने झालेला आहे आणि प्रथमपासूनच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे हे ठामपणे सांगत होते की आमचा न्यायदेवतेवर भरोसा आहे, विश्वास आहे, आम्हाला दसरा मेळावा शिवतीर्थावरच साजरा करायला परवानगी मिळेल अशी खात्री होती, आत्मविश्वास होता आणि आज हा आत्मविश्वास आमचा खरा ठरलेला आहे। पुन्हा एकदा न्यायदेवतेचे मी मनापासून आभार मानतो। आज दसऱ्याच्या शिवतीर्थावर मागच्या अनेक वर्षापासून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थावर शिवसेनेचे मेळावे झाले, त्यानंतर माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवतीर्थावर आम्ही सीमोल्लंघन केलं आणि यावेळेला मात्र ह्या शिंदे गटाच्या माध्यमातून, भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ह्या दसरा मेळाव्यामध्ये कुठेतरी खोडा घालायचा, अडथळा निर्माण करायचा, ह्यासाठी शिंदे गटाच्या एका आमदाराने याचिका केली होती। सुदैवाने न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आणि परंपरागत ज्या दसऱ्याच्या मुहूर्तावर विचारांचं सीमोल्लंघन करायचं, विचारांचं सोनं लुटायचं ही परंपरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी सुरू केली होती ती परंपरा उद्धवसाहेबांनी सुरू केलेली आहे, ठेवलेली आहे। आज ह्या वर्षीसुद्धा त्याच परंपरेला अनुसरून शिवतीर्थावर पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या विचाराचं सोनं लुटलं जाईल आणि ही आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत आनंदाची अशी गोष्ट आहे। शिंदेगड सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती मिळते, न्यायालय खरं न्यायदेवता जरी आंधळी असली तर ते सत्याचा न्याय करणारी न्यायदेवता आहे, त्यामुळे न्यायदेवतेने जे काय ताशेरे ओढले आहेत, जे काय निर्णय दिलेला आहे ते शहाणपणात त्यांना यावं अशा दृष्टिकोनातून ते आहे। आज तरी शिंदे गटाने अशा पद्धतीची शिवसेनेच्या मार्गातली काळी मांजर सोडण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो आता बंद करावा आणि जे लोकशाहीने जो आम्हाला अधिकार दिलेला आहे तो अधिकार बजावत असताना अशा अडथळे आणण्याचं जर त्यांनी काम केलं तर नक्कीच न्यायालय त्यांना तो धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही। शिंदेगड सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याची माहिती मिळते, ती माहिती मिळव, पण आमचा विश्वास आहे न्यायदेवतेवर। मुंबई उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्या अनुषंगाने सर्वोच्च न्यायालयसुद्धा सत्याच्या बाजूने न्याय देऊन शिवसेनेचं उद्धवजी ठाकरेंचं दसरा मेळाव्यातलं विचार आम्हा सर्वांना ऐकायला मिळतील अशी आम्हाला खात्री आहे। शिवसेना सध्या न्यायालयीन लढाई तुम्ही जिंकले, अजून एक महत्त्वाची लढाई आहे, त्याबाबत काय सांगता? नक्कीच सर्वोच्च न्यायालयामध्ये 27 तारखेला त्याबाबतची सुनावणी आहे। आमची बाजू आम्ही प्रथमपासून सांगतो, आमची न्यायाची बाजू आहे, आमच्याकडे खोट नाही आहे किंवा चुकीचं काही नाही आहे, त्यामुळे सर्वोच्च न्यायालयामध्ये सुद्धा न्यायदेवता सत्याच्या बाजूने न्याय देईल, आमची बाजू सत्याची आहे। कायदा सुव्यवस्थेची हमी मागण्यात आली आहे शिवसेनेला, कसं करणार आहात? तर ठीक आहे, तो नेहमीची पद्धत आहे, कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याची दक्षता आम्ही प्रत्येक वेळेला घेतोच, परंतु दुर्दैवाने सध्याचं शिंदे सरकार आहे, ह्या सरकारमधले जे त्यांचे आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, हे मागच्या 2 महिन्यापासून जे पिसाळलेले आहेत, हैदोस घालत आहेत, दादागिरी गुंडगिरी करतायत, एकीकडे मारायची धमकी देत आहेत, दुसरीकडे पोलीस स्टेशनला पिस्तूल झाडतायत, त्यामुळे त्यांनी आधी आपल्या आमदारांना शांतता सुव्यवस्थेचे धडे द्यावेत। आम्ही मात्र न्यायालयाच्या निर्णयाशी बांधील आहोत, त्याप्रमाणे आमची शांतता सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आमची आहे, ती आम्ही राखत आलेलो, न्यायालयाचा आदर आम्ही पूर्णतः करतोय।